मित्रांनो, काल मी एक कविता सादर केली होती. अवकाळी पाऊस. तिचा पूर्वार्ध काल सादर केला होता, पण लाईन गेल्यामुळे मला ती अर्ध्यातच ठेवावी लागली. तर आता ऐका मित्रांनो, अवकाळी पाऊस या कवितेचा उत्तरार्ध ऐका तर मग. अरे परमेश्वरा थांबव रे हा कोप, सर्वांची उडाली झोप. अरे परमेश्वरा थांबव रे हा कोप, अरे सर्वांची उडाली झोप. कारण अवकाळी पाऊस गारांची गोफ, जणू एखाद्या शत्रूची गोळ्यांची तोफ, जणू एखाद्या शत्रूंची गोळ्यांची तोफ. अरे देवा, अवकाळी पावसाने उडते दानादान, शेतकऱ्याच्या नुकसानीत आता निसर्गाचा शाप. अरे देवा, अवकाळी पावसाने उडते दानादान, शेतकऱ्याच्या नुकसानीत निसर्गाचा शाप. खरंच अवकाळी पाऊस आता करतो घाण. कर रे शेतकऱ्याच्या झोळीत झुकते माप, कर रे शेतकऱ्याच्या झोळीत झुकते माप. उन्मळून पडलीत मोठमोठी वृक्ष, बाळासारखी जीव लावलेली ती वृक्ष. उन्मळून पडली ती मोठमोठी वृक्ष, बाळासारखी जीव लावलेली ती वृक्ष. काळजी घेतली राहून दक्ष, विचलित न करता लक्ष, विचलित न करता लक्ष. गेलेत त्यात अनेक जीव, आहेत त्यात सर्व सजीव. गेलेत त्यात अनेक जीव, आहेत त्यात सर्व सजीव. प्राणी पक्षी आणि मानव, अवकाळी पाऊस झाला आता दानव. अवकाळी पाऊस झाला आता दानव. पडलीत अनेक कुटुंब उघड्यावर, थांबत नाही तो एवढ्यावर. पडलीत अनेक कुटुंब उघड्यावर, थांबत नाही तो एवढ्यावर. आला जणू काही तो गाढवावर, उद्ध्वस्त झालेत अनेकांचे संसार. उद्ध्वस्त झाले अनेकांचे संसार उघड्यावर. वादळी वाऱ्यासह गेली वीज, कोणालाच येणार नाही नीज. वादळी वाऱ्यासह गेली वीज, कोणालाही येणार नाही नीज. कसे पेराल आता बीज, अंधार म्हणतो राज्य करेल मीच. अंधार म्हणतो राज्य करेल मीच. धन्यवाद.